ही बारिया निर्धारा बहुमतदा बीजेपी सरकार. कर्नाटक विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांची मोठी जाहीर प्रचार सभा कर्नाटकात घेण्यात आली. या सभेवेळी गोव्यातून 70 कदंब बसेस कर्नाटकात पाठवण्यात आल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. त्या अनुषंगानं माहिती अधिकाराखाली कदंबनं उत्तरादाखल मोदींच्या रॅलीसाठी बसेस पाठवल्याच नाहीत असंही स्पष्टीकरण दिलं होतं. हे स्पष्टीकरण दिलं असलं तरी मे महिन्यात एका अनौपचारिक कराराच्या माध्यमातून कदंबनं कर्नाटकात पाठवलेल्या बसेससाठी 25,50,000चं भाडं मिळाल्याचं कबूल केलंय. कर्नाटकात मोदींच्या सभेला गोव्यातून बसेस जात असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. नियमित मार्गावर अडचण करून बसेस कर्नाटकात पाठवण्यात आल्या आणि त्यामुळंच प्रवाशांना त्रास सहन करावा लागल्याचा आरोप करण्यात आला होता. गोवा फर्स्ट या बिगर सरकारी संघटनेचे अध्यक्ष परशुराम सोनुर्लेकर यांनी 4 मेच्या रोजी उत्तर कर्नाटकातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रॅलीसाठी कदंब बसेस तैनातीबद्दल माहिती हक्क कायद्याअंतर्गत काही प्रश्नही विचारले होते. औपचारिक करारातून कदंबनं कधी आणि किती बसेस कर्नाटकात गेल्या याची माहिती देणं टाळलंय. प्रासंगिक कराराच्या अनुषंगानं खासगी व्यक्तीकडून मोदींच्या सभेलाच या बसेस गेल्या असाव्यात ही शक्यता नाकारता येत नाही. कारण कोणतेही असो, नियमितच्या बसेस इतर ठिकाणी वळवल्यानं प्रवाशांचे मात्र अतोनात हाल झाले होते हे नाकारता येणार नाही.